नमस्कार, मी मनीषा। मनीषाज टेस्टी फूड मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण बनवूया दिवाळीच्या फराळातला सगळ्यात महत्वाचा आणि सर्वांच्या आवडीचा असा पदार्थ, आणि तो म्हणजे चकली। चकली आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो, गव्हाच्या पिठापासून किंवा भाजणीची चकली। आज मी तुम्हाला अशा प्रकारची एक चकली दाखवते, अगदी सोपी, झटपट होणारी आणि कुणालाही जमेल अशी ही चकली आहे। चला तर बघूया त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते। इथे मी घेतले एक वाटी तांदूळाचं पीठ, अर्धा वाटी बेसन, मीठ, जिरं, धनिया पावडर, हळद, लाल तिखट, ओवा आणि थोडे तीळ। चला तर आता जाऊया आपण पुढल्या प्रोसेसकडे। इथे मी घेतले एक बाउल, याच्यामध्ये आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचंय। सर्वप्रथम एक वाटी तांदूळाचं पीठ घ्यायचं, अर्धा वाटी बेसन मिक्स करायचं। याच्यामध्ये आता आपल्याला सगळे मसाले ऍड करायचे आहे, हळद, मीठ आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, तिखटाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता, धनिया पावडर, थोडं जिरं, ओवा आणि याच्यामध्ये घालायचे आपल्याला तीळ आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं कोरडं। हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। याच्यामध्ये आपल्याला तेल गरम करून तेल घालायचं आहे, तेलाचं मोहन अगदी कडकडीत गरम करायचं, म्हणजे चकली छान कुरकुरीत होते। आता तेल गरम असल्यामुळे आपल्याला पहिल्यांदा चमच्याने याला हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता मी हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेते। पिठाला छान तेलानेच पहिल्यांदा मळून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर पाणी ऍड करायचं आपल्याला। आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता आपल्याला हे पीठ भिजवायला गरम पाण्याचा वापर करायचा आहे। पाणी गरम असल्यामुळे परत आपल्याला चमच्याने थोडं मिक्स करून घ्यायचं आणि याचा आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे। थोडं थोडं पाणी ऍड करत व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला। ते परत एकदा आपल्याला हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचंय चकली बनवण्यासाठी। तर अशा प्रकारे आपला पीठ भिजवून तयार आहे, घट्ट गोळा बनवून। अगदी घट्ट पण नाही करायचा आणि अगदी सैलसर पण नाही, कारण जास्त जर घट्ट केला आपण तर चकली व्यवस्थित पडणार नाही आणि जास्तच मऊ झालं तर त्याच्यावर जे काटे काटे छान डिझाईन येतात ती होणार नाही आणि आपली चकली पण कुरकुरीत होणार नाही। चला आता आपण याच्या चकल्या करून घेऊया। आता आपण चकली करायला घेऊया। इथे माझ्याकडे हा साचा आहे, त्याला चकलीची छोटी पाती येते ते लावून घ्यायची आणि आतल्या साईडने मी त्याला पूर्ण तेलाने ग्रीस करून घेतलं आहे। इथे आपण गोळा घ्यायचा आणि याला थोडं असं तांबसर आकार देऊन साच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे। याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं। आता हे साच्यामध्ये पीठ भरून तयार आहे। आता आपण याची चकली बनवायची आहे। असं पहिल्यांदा छोटा सर्कल घ्यायचा आणि नंतर असे त्याला गोल वेढे घ्यायचे, छोटी मोठी तुम्ही बनवू शकता। हे लास्टला असं जॉईन करून द्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये सुटणार नाही। आता इथे मी प्लेटमध्ये चकली बनवून घेत आहे। तुम्ही बटर पेपरचा पण यूज करू शकता किंवा एखाद्या प्लास्टिकवर पण चकली बनवून घेऊ शकता। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या चकल्या बनवून तयार झाल्या आहे। आता आपण तळून घेऊया। आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलंय। तेल आता अगदी व्यवस्थित गरम झालंय। आता आपण चकली तळून घेऊया। एक एक चकली तेलामध्ये अशी हळू सोडायची।
तर आपल्याला चकली लो टू मीडियम वर व्यवस्थित फ्राई करून घ्यायची आहे। तेलात घातल्याबरोबर त्याला हलवायचं नाही, थोडी एक साइडनी त्याला फ्राई होऊ द्यायची आणि नंतर त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे। तुम्ही जर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर मिळेल। आता चकली एक साइडनी व्यवस्थित फ्राई झालेली आहे, आता मी त्याला परतून घेते म्हणजे दुसऱ्या साइडला पण व्यवस्थित फ्राई होईल। आणखी थोडा त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे। चकली व्यवस्थित तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता रंग पण छान आलेला आहे। आता मी काढून घेते। आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार आहे, खूप सुंदर रंग आला आहे आणि खायला पण खूप कुरकुरीत आहे। अगदी सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल। मी तुम्हाला एक मोडून दाखवते, अगदी क्रंची अशी झाली आहे बघू शकता, आणि अगदी हवाबंद डब्यामध्ये 8 ते 10 दिवस तशाच राहतात। तुम्ही नक्की करा। तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात कमेंट मध्ये कळवा। भेटूया अशाच नवीन व्हिडिओ मध्ये। धन्यवाद।